ह्यो बैल आम्ही आहे ना 7 महिन्याचा आणलाय. वर्षभर त्याला म्हशीचं दूध पाजलं आणि तिथून पुढे तो एवढा मोठा केला. आता त्याला काही पळायला येत नाही. पण मी पोरांना सांगितलंय तो पळत नाही ना, ते कार्पिओ गाडी म्हणून दुकानापुढे उभी करायची. लोक दुकानापुढे गाडी उभी करतात, आपला बैल उभा करायचा. ते दावणीलाच मरत हा, लावायचा नाही कोणाकडे सांभाळायला. आणि माझा लय जीव आहे त्याच्यावर. मी रोज सकाळी 2 चपात्या देते. नाही चपात्या आणल्या तर 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा आणून त्याला खायला घालते. कृपेची छावणी भक्तांची रांग जणू रूपा बांध झाले.